नमस्कार सगळ्यांचं स्वागत. मी आपला सर्वांचा मित्र प्राध्यापक डी एम हिरेमठ आणि हे आहे यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे फिजिक्स सोप आहे. बाळांनो, आपण स्केलर्स अँड वेक्टर्स किंवा त्याला नवीन सिलेबसच्या अकॉर्डिंगली नाव आहे मॅथमॅटिकल मेथड्स हा चॅप्टर बघतोय 11वीचा, आणि त्याच्यामध्ये आज आपण वेक्टर प्रोडक्ट काय प्रकार आहे हे बघणार आहोत. स्केलर प्रोडक्ट आपण मागच्या वेळी बघितलं, ठीक आहे, म्हणजे दोन वेक्टरचा गुणाकार केल्यानंतर उत्तर जर स्केलर आलं तर त्याला स्केलर प्रोडक्ट म्हणायचं, आणि दोन वेक्टरचा गुणाकार केला आणि उत्तर जर समजा वेक्टर आलं तर त्याला वेक्टर प्रोडक्ट म्हणायचं. तो वेक्टर प्रोडक्ट आज आपण बघणार आहोत. टायटल टाकतो मी या ठिकाणी. सो इथं लिहितो मी असं म्हणत क्रॉस ऑर वेक्टर प्रोडक्ट. क्रॉस ऑर वेक्टर, ओ इकडं ब्रॅकेट केलं, वेक्टर प्रोडक्ट, ठीक आहे. तर क्रॉस किंवा वेक्टर प्रोडक्ट जो आहे तो काय प्रकार आहे जर असं समजून घ्यायचं, ठीक आहे. पहिल्यांदा त्याची स्टेटमेंट लिहितो आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात, ठीक आहे. द वेक्टर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स, द वेक्टर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स, टू वेक्टर्स इज another vector, is another vector. तो या ठिकाणी थोडी ऍडजस्टमेंट करावी लागते. ओके, अनादर अनादर वेक्टर हूज मॅग्निट्यूड, हूज मॅग्निट्यूड is equal to, is equal to product of magnitude of, product of magnitude of two vectors, product of magnitude of two vectors and sine of angle बिटवीन देम, ठीक आहे, काय अडचण नाही. तर दोन वेक्टरचा गुणाकार हा तिसरा वेक्टर आहे असं म्हणतात. वेक्टर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स इज अनादर वेक्टर, म्हणजे आणखी एक वेक्टर मिळणार आहे. समजा ए बार आणि बी बार असे दोन वेक्टर घेतले आणि त्यांचा क्रॉस प्रोडक्ट केला, क्रॉस प्रोडक्ट, ठीक आहे. ते चिन्ह पण क्रॉस असणार आहे त्या ठिकाणी. मागच्या वेळेस आपण डॉट प्रोडक्ट बघितला होता, नुसत्या डॉटनी दाखवायचं, ठीक आहे. तर हा तिसरा वेक्टर असणार आहे. जसं मॅग्निट्यूड जे आहे ते किती सांगितलेलं आहे, जसं मॅग्निट्यूड त्यांनी सांगितलंय की त्या दोन्ही वेक्टरचा ज्यांचा तुम्ही गुणाकार करता त्यांच्या मॅग्निट्यूडचा गुणाकार करा आणि त्या दोघांच्या मधला साइन ऑफ अँगल घ्या, ठीक आहे. जर असं वेगळ्या पद्धतीने बघा, इथं व्यवस्थित सांगतो. समजा दोन वेक्टर आहेत, ठीक आहे, ए बार आणि बी बार, ह्या दोन्हीचा काय करायचा, वळणो क्रॉस प्रोडक्ट घ्यायचा, दोन्हीचा काय करायचा आहे, क्रॉस प्रोडक्ट, ठीक आहे. यांचं उत्तर जे आहे ते आर बार येणार आहे, ठीक आहे. सो इथं तसं वाटल्यास लिहितो की आर बार हा जो आहे तो वेक्टर आन्सर आहे या दोन्हीचं, ठीक आहे, वेक्टर प्रोडक्टचं आन्सर आहे, ठीक आहे. तर आता आपल्याला हे लिहायचं कसं, तर याचं बघा प्रेझेंटेशन कसं असणार आहे. याचं मॅग्निट्यूड सांगितलं, काय सांगितलं बाळांनो, ते सांगितलंय ए चा मॅग्निट्यूड घ्या, प्रोडक्ट ऑफ मॅग्निट्यूड ऑफ टू वेक्टर, पहिल्याचा मॅग्निट्यूड गुणिले दुसऱ्याचा मॅग्निट्यूड आणि त्या दोन्ही मध्ये असणारा साइन ऑफ अँगल. बाळांनो, याचं मॅग्निट्यूड घेतलं ते ए येणार आहे, याचं मॅग्निट्यूड बी येणार आहे आणि त्या दोघांच्या मधला साइन ऑफ अँगल घेतला. पण इथे एक गोष्ट विचारात घेण्यासारखी आहे बघा, की याचं मॅग्निट्यूड, याचा मॅग्निट्यूड आणि साइन, हे तिन्ही गोष्टी ज्या आहेत त्या नुसता मॅग्निट्यूड किंवा स्केलर बनतात. या ठिकाणी डायरेक्शन कुठं दिसत नाही, पण याला डायरेक्शन आहे ना, ही एक वेक्टर क्वांटिटी आहे. मग ह्या मॅग्निट्यूडला वेक्टर मध्ये कसं कन्वर्ट करायचं, साधा प्रश्न आहे बघा. एखाद्या गोष्टीचं मॅग्निट्यूड माहित असेल आणि त्याला तुम्हाला वेक्टर मध्ये कन्वर्ट करायचं, हाऊ कॅन यू डू दॅट, तर त्याला युनिट वेक्टरनी गुणायचं. जे काय मॅग्निट्यूड आहे त्याला युनिट वेक्टरनी गुणायचं. सो आय विल मल्टिप्लाय हियर बाय अ युनिट वेक्टर यू आर कॅप, ठीक आहे. म्हणजे याच्यापासून काय तयार झालं बघा, आर बार तयार झालेला आहे, समजलं का बघा. ओके, सो इथे लिहितो व्हेअर, व्हेअर यू आर कॅप हा युनिट वेक्टर आहे, युनिट वेक्टर आणि हा कोणाच्या डायरेक्शन मध्ये आहे, अलॉंग आर बार, आर बारच्या डायरेक्शन मध्ये आहे, ठीक आहे. एका साध्या प्रश्नाचं पुन्हा एकदा उत्तर द्या.
इथे लिहितो मॅग्निट्यूड ऑफ आर बार किती असायला पाहिजे, मॅग्निट्यूड ऑफ आर बार किती असायला पाहिजे. तिथे सांगितलं बघा मॅग्निट्यूड किती आहे थर्ड वेक्टरचं, इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मॅग्निट्यूड ऑफ टू वेक्टर्स आणि साइन ऑफ अँगल. म्हणजे हे जे लिहिलं होतं का नाही हे, किंवा नुसता एवढा पार्ट, दिस इज अ मॅग्निट्यूड ऑफ आर बार. ओके, सो इथं नुसता असं लिहून ठेवत ए बी साइन ऑफ थीटा हे काय आहे मॅग्निट्यूड. बऱ्याच मुलांना हे फार कन्फ्युजिंग वाटतं की तिकडं ए बी कॉस थीटा घेतलं, इकडे ए बी साइन थीटा घेतला म्हणजे झालं, असं नाही बाळांनो. ए बी कॉस थीटा तिकडं मॅग्निट्यूड होतं कारण ती स्केलर क्वांटिटी होती. इथं ए बी साइन थीटा हे मॅग्निट्यूड आहे ठीक आहे, पण त्याला युनिट वेक्टरनी गुणल्यानंतर आर बार तयार झालेला आहे. समजते का बघा. ओके, सो तुमचं उत्तर या केसमध्ये आर बारच राहणार आहे. ऑलवेज रिमेंबर की ह्या दोन वेक्टर पासून वेक्टर तयार झालेला आहे आणि हा वेक्टर जो आहे तो काय आहे बाळानो, युनिट वेक्टरला गुणल्यानंतर तयार झालाय, म्हणजे त्या मॅग्निट्यूडला गुणल्यानंतर तयार झालाय. सो लक्षात ठेवायचं आर बारचा मॅग्निट्यूड किती आहे बाळानो, तर ते आहे ए बी साइन थीटा. ओके, आता इथं यांचे एक्झाम्पल्स पण सांगतो बघा. सो राईट एक्झाम्पल, पहिलं एक्झाम्पल आहे दॅट इज टॉर्क. टॉर्क इज इक्वल्स टू, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, मोमेंट आर्म इंटू फोर्स, इंटू काय आहे फोर्स ठीक आहे. टॉर्क जो आहे तो टाऊ बारने प्रेझेंट केला जातो, मोमेंट आर्म हे आर बारनी प्रेझेंट केला जातो आणि फोर्स जो आहे तो एफ बारनी प्रेझेंट केला जातो. काय का बोललो कळलं का बघा. ओके, आता हा फॉर्म्युला जो आहे तो हे एक्सप्लेन केला जाईल तुम्हाला किंवा ज्यावेळेस फोर्स नावाचा चॅप्टर तुम्ही शिकाल त्यावेळेस तुम्हाला हा फॉर्म्युला एक्सप्लेन करण्यात येईल. सध्या मात्र तुम्ही त्या फॉर्म्युल्याकडे जास्त विचार करायची गरज नाही. एवढं लक्षात ठेवा की मोमेंट आर आणि फोर्स हे दोन्ही वेक्टर आहेत, त्याच्यापासून टॉर्क हा एक वेक्टर तयार झालेला आहे ठीक आहे. आता नेक्स्ट गोष्ट समजून घ्यायत की तुम्हाला आर बारचं मॅग्निट्यूड माहित झालं, दिस इज मॅग्निट्यूड ऑफ आर बार वाटल्यास लिहून ठेवतो, दिस इज मॅग्निट्यूड ऑफ आर बार ठीक आहे बाळा. आता आपल्याला बघायचे डायरेक्शन ऑफ आर बार, सो या ठिकाणी टाकतो डायरेक्शन ऑफ आर बार, डायरेक्शन ऑफ आर बार ठीक आहे. तर कशी डायरेक्शन दिली जाते, इट इज गिवन बाय, इट इज गिवन बाय राईट हँडेड स्क्रू रूल ठीक आहे. तर साधं सोपं आहे बघा, इथं इथं एखादं पेन ठेवून दाखवतो तुम्हाला. तर आता हा जो पेन आहे याला थ्रेड्स आहेत, जसे स्क्रूला थ्रेड्स असतात का नाही सेम तसे इथं थ्रेड्स असतात, इथं आतमध्ये पण थ्रेड्स असतात. दीज आर कॉल्ड एज थ्रेड्स, ज्याला आपण असं गोल फिरवून, ज्याला आपण रोटेट करून पेनला फिट करू शकतो है की नाही. सो दॅट इज थ्रेड्स. समजा आता मी याला असं फिरवलं, थ्रेड्स ना कसं फिरवलं बघा असं ठीक आहे. घड्याळ समजते, घड्याळ बघा 12, 3, 6 and 9 ठीक आहे. आता सध्या मी असं फिरवणार आहे, त्याला कसं फिरवणार आहे असं, दिस इज कॉल्ड एज क्लॉक वाईज. काय म्हणतो त्याला, क्लॉक वाईज. जर समजा मी क्लॉक वाईज फिरवलं तर काय होतं बघा, आता बघा ना क्लॉक वाईज फिरवलं, हा पेन फिट बसला. पेन फिट बसला म्हणजे काय झालं, त्याची निब जी आहे ती कुठे गेली, इनवर्ड गेली ठीक आहे. तर ते झालं इनवर्ड. समजतंय का बघा. मग समजा ह्याला आपण आडवं केलं असतं, ह्याला काय केलं असतं असं आडवं केलं असतं, तर ते कसं दिसलं असतं, असं दिसलं असतं. समजतंय का बघा. हे कसं आहे बाळानो, अँटी क्लॉक वाईज आहे ठीक आहे. तर या केसमध्ये, या केसमध्ये तुमचा वेक्टर जो आहे हे आता हा पार्ट असा होता की नाही, ह्याला आडवं केल्यानंतर ते कसं होणार आहे असं, म्हणजे तुमची नीब जी आहे ती कुठं ऍडव्हान्स होणार आहे, इकडं अशी डाउनलोड होणार. समजतंय का बघा. हे थोडंसं इमॅजिनेशन आहे पण हे समजायलाच पाहिजे, त्याशिवाय पुढे जाणार नाही. पुन्हा एकदा सांगतो बघा, आता मी काय केलं, पेनाला असं गोल फिरवलं, असं कसं फिरवलं, असं असं फिरवलं, म्हणजे ते काय आलं, असं फिरल्यामुळे निब जी आहे ती इनवर्ड गेली बाळून, कुठे गेली इनवर्ड. सेम तसंच मी त्याला काय केलं, याही केसमध्ये काय केलं, असं राऊंड फिरवलं, निब कुठे गेली, डाऊनवर्ड गेली. समजते का बघा. सो क्लॉक वाईज फिरवल्यानंतर, पुन्हा एकदा क्लॉक वाईज फिरवल्यानंतर काय होतंय, डाऊनवर्ड किंवा इनवर्ड. इथं लिहूयात या केसमध्ये काय होतं, इनवर्ड, आणि या केसमध्ये काय होतं, डाऊनवर्ड. काय असणार आहे, आर बारची डायरेक्शन चाललंय कोणाचं, आर बारची डायरेक्शन ठीक आहे. तर इथं हे दाखवताना कसं दाखवत की ए बार कडून आपल्याला जायचं कुठं आहे, बी बार कडे ठीक आहे. इथं असं म्हणत ए बार कडून बी बार कडे ज्यावेळेस तुम्ही जात असाल
त्यावेळेस तुम्हाला डाउनवर्ड असं मिळणार आहे. ठीक आहे, बेसिकली याचं नाव आपण ए बार घेऊयात, याचं बी बार घेऊयात, त्याचं कारण मी थोड्या वेळात सांगतो. ठीक आहे, याला बी बार म्हणत आणि याला ए बार म्हणत. ठीक आहे, आता याच्या उलट करत, याच्या उलट काय होऊ शकतं बघा, इनवर्ड जरा वरती लिहितो, क्लॉक वाईज पण वरती लिहितो. ठीक आहे, क्लॉक वाईज होत अँड दिस वॉज इनवर्ड. आता सेम त्याच्या उलट करत, 12, 3, 6 अँड 9 याच्या उलट करायचं, म्हणजे इकडून इकडे जायचं. आता बघा काय करत, पेनाच्या निवला काय करत, असं गोल फिरत काय व्हायला बघा. आता कुठं जा, आता काय करायला बघा, असं फिरवायला ना मी, तर निब कुठं आली, तुमच्या डायरेक्शन मध्ये आली. बघा व्यवस्थित बघा, दिसण्यासाठी मी थोडस जवळ आणतो याला. ठीक आहे, तर याला मी कसं फिरवायला बघा बाळानो, तर याला फिरवायला असं, कसं फिरवायला 12, 9, 6 आणि 3. ठीक आहे, असं फिरवलं. निब कुठं आली, तर ही तुमच्या डायरेक्शन मध्ये आली. कुठं आली, तर तुमच्या डायरेक्शन मध्ये आलेली आहे. ठीक आहे, तर या केसमध्ये निब जी आहे ती आउटसाईड आली. आउटसाईड हे या चिन्हाने दाखवलं जातं, इनसाईड या चिन्हाने दाखवलं जातं. सो ज्यावेळेस तुम्ही अँटी क्लॉक वाईज फिरवता, याला काय म्हणतो, अँटी क्लॉक ज्यावेळेस फिरवता, CLOC अँटी क्लॉक वाईज फिरवता, त्यावेळेस काय होतं बाळून, हे आउटवर्ड होतं. हे काय होतं, आउटवर्ड. तेच जर समजा ह्याला आडवं ठेवलं असतं तर ते कसं दिसलं असतं बघा, तर ते असं दिसलं असतं. इथून या केस मध्ये असं दाखवायचं. ठीक आहे, बघा हे करेक्ट चाललंय का बघा, येस करेक्ट आहे, 9, 6, 3, 12, 9, 6. ओके, या केसमध्ये आता हे काय होतं बघा, पुन्हा एकदा तसं रोटेट करून दाखवतो. या केसमध्ये बघा, ह्याला बोल फिरवला असतो, तर पेनाची नीब कुठं आली, वरच्या डायरेक्शन मध्ये आली. ठीक आहे, तर या केसमध्ये आर बार जो आहे तो वरती गेलेला आहे. ठीक आहे, तर इथं हे दाखवताना थोडस सिम्प्लिफाय करत आणखी थोडस याला. सो ते कसं सांगता येईल बघा, तर इकडून इकडं आहे ना ते, सो दॅट इज ए बार कडून बी बार कडे गेलो. तर या केसमध्ये आता हे डाउनवर्ड जर असं इथं इथं लिहूयात बाजूला डाउनवर्ड. ओके, तर इथं हे काय झालं बाळानो, दिस हॅपन अपवर्ड. कुठे गेला, अपवर्ड गेलेला आहे. समजते का बघा. ओके, तर ह्या दोन्ही केसमध्ये, दोन्ही केसमध्ये बघा आरबारची डायरेक्शन बदललेली आहे. ज्यावेळेस आरबार हा अपवर्ड असतो त्यावेळेस तो पॉझिटिव्हनी दाखवायचा, आणि ज्यावेळेस तो खाली असतो त्यावेळेस तो नेगेटिव्हनी दाखवायचा. समजते का बघा. ओके, म्हणजे ह्या सगळ्या गोंधळाचा मतितार्थ काय होतोय, की तुम्ही ए कडून बी कडे चाललाय का बी कडून ए कडे चाललाय, हे फार महत्वाचं आहे. बी कडून ए कडे येत असाल तर ते डाउनवर्ड असणार आहे, आणि ए कडून बी कडे चालला असाल तर ते अपवर्ड असणार आहे. आणि जेव्हा तुम्ही ए कडून बी कडे जाता तेव्हा आर बार हा पॉझिटिव्ह घ्यायचा आहे, आणि जेव्हा बी कडून ए कडे येत तेव्हा आर बार हा नेगेटिव्ह. ठीक आहे, हे समजलं का बघा सगळं. ओके, सो मी या ठिकाणी असं लिहू शकतोय बघा, हे लिहू शकतो ए बार क्रॉस बी बार. हे काय मिळालं तुम्हाला या ठिकाणी, इथं खाली पहिल्यांदा आपण कुठून कुठे गेलो, बी कडून इकडे गेलो ना. सो आय राईट दॅट फर्स्ट, पहिल्यांदा काय लिहितो बाळा मी, तर बी बार क्रॉस ए बार लिहितो. तर हे किती मिळालं बाळा आपल्याला, तर हे मिळालं मायनस आर बार. आणि या केसमध्ये आपल्याला इथं काय मिळालं बघा, ए बार क्रॉस बी बार, ए बार क्रॉस बी बार हे किती मिळालं बाळानो, हे मिळालं प्लस आर बार. ठीक आहे, याचा अर्थ बी बार क्रॉस ए बार आणि ए बार क्रॉस बी बार हे सेम नाहीत, इथं साईन जे आहे ते बदलत आहे. म्हणजे जागांची अदला बदल केलं तर चालत नाही, म्हणजे क्रॉस प्रोडक्ट जो आहे तो कम्युटेटिव्ह लॉ फॉलो करत नाही. ठीक आहे, तर राईट हँडेड स्क्रू रूल जे आहे त्याचं स्टेटमेंट जर असं सांगायचं राहून गेलं तर ते स्टेटमेंट मी सांगतो, माझ्या सोबत लिहून घ्या. ठीक आहे, स्टेटमेंट बघा कशा पद्धतीने आहे. बघा इथं बघा, होल्ड अ राईट हँडेड स्क्रू इन युअर राईट हँड. ठीक आहे, होल्ड अ स्क्रू इन युअर राईट हँड सच दॅट स्क्रू इज परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द पेपर. इथं आता बोर्ड आहे म्हणून बोर्डला परपेंडिक्युलर ठेवलाय. इफ यू रोटेट द स्क्रू फ्रॉम फर्स्ट वेक्टर टू सेकंड, म्हणजे पहिल्याकडून दुसऱ्याकडे जर रोटेट केलं तर ज्या डायरेक्शनला, द डायरेक्शन इन विच टिप ऍडव्हान्सेस इज द डायरेक्शन ऑफ देअर रिझल्टंट. समजलं का बघा. ओके, सो इथं आपण तसं लिहूयात, काय लिहिणार आहे बघा, होल्ड अ स्क्रू
इन योर राइट हैंड सच अ वे दैट, किंवा राइट हैंड परपेंडिकुलर टू द प्लेन ऑफ पेपर म्हणा किंवा बोर्ड म्हणा. ठीक आहे. नाउ इफ द स्क्रू इज रोटेटेड फ्रॉम फर्स्ट वेक्टर टू सेकेंड वेक्टर देन the direction of cross product chi direction ji ahe mhanje r bar ki direction of cross product is the direction in which the tip of the screw advances ज्या डायरेक्शन मध्ये पेनाची नीब जी आहे किंवा स्क्रूचं टोक जे आहे ते ऍडव्हान्स होणार आहे त्या डायरेक्शन मध्ये काय असणार आहे सी बार. आणि हे सगळं लिहून ठेवायचं बरं का, हे महत्वाचं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं कन्क्लुजन काय निघालं बघा, तर हे कन्क्लुजन निघालं की ए बार क्रॉस बी बार जर घेतलं तर तुमचं उत्तर जे आहे ते आर बार मिळते, आणि बी बार क्रॉस ए बार जर घेतलं तर त्याचं उत्तर मिळतं मायनस आर बार. त्यामुळे हे दोघही सेम नाहीत. समजलं का बघा, ह्या दोन्हीची उत्तरं जी आहेत ती वेगळी आलेली आहेत. ओके. आता थोडस पुढं जाऊयात. लिहून घेतलं का बघा सगळ्यांनी, थोडस वेळ देतो मी तुम्हाला लिहिण्यासाठी. लिहून घ्या सगळ्या गोष्टी, एक ही गोष्ट सोडू नका. ठीक आहे. बघा झालंय का सगळं. ओके. आता आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ क्रॉस प्रोडक्ट जरास बघूया. या ठिकाणी मी टायटल लागतो. Characteristics of cross product. ठीक आहे. किंवा कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ वेक्टर प्रोडक्ट असं म्हणलं तरी चालू शकते. ठीक आहे. तर पहिले कॅरेक्टरिस्टिक बघा, इट डज नॉट फॉलो कोणता लॉ रे, आता जस्ट सांगितलं होता, दॅट इज कम्युटेटिव्ह लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन. कम्युटेटिव्ह लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन. ठीक आहे. तर इथं मी असं म्हणू शकतो, ए बार क्रॉस बी बार हे इक्वल नाही कोणाच्या, बी बार क्रॉस ए बारच्या इक्वल नाही. डायरेक्शन जी आहे ती रिव्हर्स होते. याची डायरेक्शन अपवर्ड असेल तर ह्याची डाऊनवर्ड असणार आहे, ह्याची डाऊनवर्ड असेल तर ह्याची अपवर्ड असणार आहे. डायरेक्शन जी आहे ती रिव्हर्स होणार आहे. ठीक आहे. दुसरा लॉ इथं लिहितो, इट फॉलोज डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन. म्हणजे समजा एक वेक्टर आहे ए बार आणि तो आपण क्रॉस करणार आहोत बी बार प्लस सी बार सोबत. काय सिच्युएशन समजली का बघा, तर या वेक्टरचा या दोघांच्या बेरीजेसोबत क्रॉस घ्यायचा आहे. हाऊ कॅन वी टेक दॅट क्रॉस,
आत मध्ये क्रॉस करा, दॅट बिकम्स ए बार क्रॉस बी बार प्लस काय होणार आहे वळणी यांनी त्याला क्रॉस करा, दॅट इज काय होणार आहे ए बार क्रॉस सी बार होणार आहे. समजते का बघा? ओके, सो तीन नंबरचे कॅरेक्टरिस्टिक सांगतोय बघा. जर समजा एखाद्या वेक्टरचा त्याच्या स्वतः सोबतच क्रॉस प्रोडक्ट घेतला तर काय घडेल बघा. सो इथे लिहूया क्रॉस प्रोडक्ट ऑफ अ वेक्टर विथ इटसेल्फ. मला एक गोष्ट नोटीस केली का तुम्ही, मला वेक्टर प्रोडक्ट सारखं म्हणता येऊ शकतंय पण ते कन्फ्युजिंग होते बघा. असं जर म्हणलं असतं वेक्टर प्रोडक्ट ऑफ अ वेक्टर विथ इटसेल्फ तर ते वेक्टर कशाला म्हणाल आहे आणि प्रोडक्ट कशाला म्हणाल तेच कन्फ्यूज होते. त्यामुळे वेक्टर हा शब्द मी टाळतोय, मी काय म्हणतोय क्रॉस प्रोडक्ट असं म्हणतोय. वेक्टर प्रोडक्ट म्हणतो काय म्हणतोय क्रॉस, दोन्हीचं मिनिंग तेच आहे त्यामुळे काय कन्फ्यूज व्हायची काय गरज नाही. ओके, सो क्रॉस प्रोडक्ट ऑफ अ वेक्टर विथ इटसेल्फ. समजा इथं एक काम करूयात आपण, इथं इज इक्वल टू, इथं जागा सोडूया, इज इक्वल टू डॅश डॅश करूयात आणि मी इथं घेतो ए बार क्रॉस ए बार केलं तर उत्तर किती यायला पाहिजे, तर ए इंटू साइन ऑफ अँगल. मला सांगा हा वेक्टर हा वेक्टर सेम आहे, या दोघांच्या मध्ये डायरेक्शन किती असायला पाहिजे. वेक्टर सेम केव्हा असतात, ज्यावेळेस ते एकमेकांना पॅरलल असतात, म्हणजे अँगल किती असायला पाहिजे बाळून, झिरो असायला पाहिजे. दॅट इज ए इंटू साइन ऑफ झिरो, दॅट इज उत्तर किती येणार आहे शून्य. ठीक आहे, क्रॉस प्रोडक्ट ऑफ अ वेक्टर विथ इटसेल्फ इज इक्वल टू झिरो. समजलं का बघा? ठीक आहे, आता आपल्याला नेक्स्ट याला जाऊयात, चार नंबरच्या कॅरेक्टरिस्टिकला जाऊयात. क्रॉस प्रोडक्ट ऑफ टू परपेंडिक्युलर वेक्टर्स, क्रॉस प्रोडक्ट ऑफ टू परपेंडिक्युलर वेक्टर्स इज इक्वल टू डॅश डॅश. आपल्याला माहित, सपोज आता दोन वेक्टर्स आहेत, त्या दोन्हीचा काय करायचं आहे, क्रॉस प्रोडक्ट घ्यायचं आहे पण ते दोन एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत, म्हणजे थीटा किती असणार आहे या केसमध्ये, तो असायला पाहिजे 90. ठीक आहे, इथं घेऊयात ए बार आणि बी बार असे दोन वेक्टर्स आहेत. ठीक आहे, या दोघं एकमेकांना परपेंडिक्युलर, सो दॅट बिकम्स ए बी इंटू साइन ऑफ, आता अँगल किती घ्यायला पाहिजे बाळानो, तो घ्यायला पाहिजे 90 degrees, दॅट इज 90 degrees. ठीक आहे, सो दॅट बिकम्स ए इंटू बी, साइन 90 किती आहे 1 आहे. समजते का बघा? सो तुमचं उत्तर किती आलं, तर प्रोडक्ट ऑफ मॅग्निट्यूड आलं, है की नाही, इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ देअर मॅग्निट्यूड्स, प्रोडक्ट ऑफ देअर मॅग्निट्यूड्स. इथं शब्द पुरत नाही पण हा शब्द मॅग्निट्यूड आहे. ठीक आहे, सो क्रॉस प्रोडक्ट ऑफ टू परपेंडिक्युलर वेक्टर्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ देअर मॅग्निट्यूड, त्या दोघांच्या मॅग्निट्यूडच्या गुणाकार एवढं येणार आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचं कॅरेक्टरिस्टिक जर असं बघूयात आपण. ठीक आहे, जर समजा दोन अँटी पॅरलल असतील, सो इथे लिहूयात क्रॉस प्रोडक्ट ऑफ टू अँटी पॅरलल वेक्टर्स इज इक्वल टू किती येते बघा. आता पुन्हा एकदा, आता अँटी पॅरल आहे म्हणजे एक वेक्टर इकडे आहे आणि एक इकडे आहे, या दोघांच्या मध्ये अँगल किती असायला पाहिजे, थीटा असायला पाहिजे, किती असायला पाहिजे बाळानो, तो असायला पाहिजे 180 degrees. मग त्या केसमध्ये काय होणार आहे बघा, ए बार क्रॉस बी बार इज इक्वल टू ए बी साइन थीटा किती असायला पाहिजे बाळानो, तो असायला पाहिजे 180. समजते का? तर साइन 180 परत झिरोच येते, म्हणजे आन्सर काय येणार आहे सगळंच झिरो. हे झिरो झिरो इंटू एनिथिंग, उत्तर झिरो मिळते. सो हे पण काय आलं बाळानो, झिरो आलेलं आहे. समजलं का बघा मी काय काय म्हणतोय? ओके, सो नाऊ विल गो फॉर द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज जर समजा युनिट वेक्टर्स घ्यायचे ठरले, युनिट वेक्टर्सचं जर समजा प्रोडक्ट घ्यायचं ठरला, हे लिहिलंय का बघा बोर्डवरचं सगळं, पहिल्यांदा हे सगळं लिहून घ्या. आपण युनिट वेक्टर्सला सेपरेट चार्ज खूप जास्त डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. 5-6 नंबरचं जे आहे, ठीक आहे, ते समजून घेण्यासाठी पूर्ण बोर्ड वापरणार आहे पुन्हा एकदा. तर पहिल्यांदा हे लिहून घ्या, झालं का बघा सगळं येऊन. ओके, सो लेट अस रब दिस.
सो सहा नंबरचं कॅरेक्टरिस्टिक बघा, सहा नंबरचं दॅट इज क्रॉस प्रोडक्ट ऑफ युनिट वेक्टर्स. इथं काय कम्प्लीट करायचं नाही स्टेटमेंट, हे असं सोडून द्यायचं. क्रॉस प्रोडक्ट ऑफ युनिट वेक्टर्स किंवा रेक्टॅंग्युलर युनिट वेक्टर्स जरी म्हटलं तरी चालतं. ठीक आहे, आता तीन रेक्टॅंग्युलर युनिट वेक्टर्स आहेत तुम्हाला माहित आहे. ठीक आहे, ते तिघ एक्स एक्सिस, वाय एक्सिस आणि झेड एक्सिसच्या अलोंग आहेत. यांची नावं पण माहित आहेत, आय कॅप, जे कॅप आणि के कॅप आहेत. हे तिघही एकमेकांना काय बाळानो 90 degree मध्ये आहेत, हे आठवायला पाहिजे सगळं बरं का. ओके, सो इथं वाटल्यास असं लिहून ठेवतो, आय कॅप हा पपेंडिक्युलर टू जे कॅप आहे आणि जे कॅप जो आहे तो के कॅप, के कॅपला पपेंडिक्युलर. हे तिघही एकमेकांना पपेंडिक्युलर आहेत. आता समजा मी असं म्हणालो की आय कॅप क्रॉस आय कॅप केलं तर उत्तर किती मिळालं पाहिजे. आता या तिघांचं मॅग्निट्यूड किती असते, 1. ठीक आहे, पहिल्यांदा आपण रूलनी जाऊयात. तर ते काय असायला पाहिजे बघा, मॅग्निट्यूड ऑफ आय कॅप आणि मॅग्निट्यूड ऑफ आय कॅप आणि साइन ऑफ अँगल. आयचा आय सोबत अँगल किती असतो, 0. म्हणजे याचं उत्तर किती मिळणार आहे बाळानो, 0. सेम तसंच जर समजा जे जे सोबत क्रॉसिंग केलं तर काय मिळालं पाहिजे, उत्तर 0 मिळालं पाहिजे. जे जे आणि साइन ऑफ 0 दॅट इज उत्तर 0 मिळते. सेम तसंच केच के सोबत जर समजा क्रॉसिंग केलं तर उत्तर काय मिळालं पाहिजे, 0 मिळालं पाहिजे. ओके ठीक आहे बाळानो. आता समजा जर समजा मी आयच जे सोबत क्रॉस प्रोडक्ट घेतला, काय बोलते बघा, आयचा जे सोबत क्रॉस घेतला तर उत्तर किती मिळालं पाहिजे. काही लोकांना असं वाटू शकते की इथं मॉड आय कॅप, मॉड जे कॅप आणि साइन ऑफ, आता हे दोघे एकमेकांना पपेंडिक्युलर आहेत, है की नाही. याचं उत्तर 1 यायला पाहिजे बाळानो. मॅग्निट्यूड तर 1 येणार आहे हो, पण आपल्याला क्रॉस प्रोडक्टचं उत्तर काय मिळत असतं, तर ते पण एक नवीन वेक्टर मिळत असतं. ठीक आहे, याचा अर्थ या दोन्हीचं उत्तर आणखी एक वेक्टर असणार आहे ज्याचं मॅग्निट्यूड 1 आहे आणि जो ह्या दोघांना पण परपेंडिक्युलर आहे. मग असं कोणता युनिट वेक्टर आहे ज्याचं मॅग्निट्यूड 1 आहे पण तो आय आणि जे दोघांना पण परपेंडिक्युलर आहे, आय आणि जे दोघांना पण परपेंडिक्युलर असणारा के आहे ज्याचं मॅग्निट्यूड 1 असतं. त्यामुळे बाळानो याचं उत्तर जे आहे ते असं न येतं हे मॅग्निट्यूड झालं, याचं उत्तर बेसिकली किती यायला पाहिजे, तर ते यायला पाहिजे के. समजते का बघा, जर समजा जे चा के सोबत घेतला तर ते यायला पाहिजे आय. समजते का बघा, आणि के चा आय सोबत जर घेतला क्रॉस तर त्याचं उत्तर काय येणार आहे, जे. हे लक्षात कसं ठेवायचं, हे लक्षात इथं बघा, इथं थोडीशी डायग्राम ड्रॉ करतो, आय जे अँड के. ठीक आहे, आय आणि जे चा क्रॉस घेतला तर उत्तर काय येणार आहे बाळानो, के येणार आहे. बघा आय जे चं घेतलं तर के, जे के च क्रॉस घेतला तर उत्तर काय येते, आय. आणि के क्रॉस आय घेतलं, सॉरी के क्रॉस आय घेतलं तर उत्तर काय म्हणते, ह्या दोघांचं उत्तर हे, या दोघांचं उत्तर हे आणि या दोघांचं उत्तर हे येणार. कन्फ्युजिंग आहे पण पहिले दोन घेतले की उत्तर तिसरं येतं हे लक्षात ठेवलं जाऊ शकतं. या केसमध्ये तुमचे आन्सर जे आहे ते बाळानो काय मिळालेले, पॉझिटिव्ह मिळतात. ठीक आहे, याच्या उलट जर केलं असतं इथं, सपोज इथं आणखी एक डायग्राम ड्रॉ करतो, आय जे आणि के. ठीक आहे, तर आय चा के सोबत क्रॉस घेतला असतं तर उत्तर जे मिळालं असतं आणि के चा जे सोबत घेतला असतं तर आय हे उत्तर मिळालं असतं. पण बाळानो हे उत्तर जे आहे, तर बघा जरास काळजीपूर्वक बघा. आता इथं सपोज मी असं केलं, आय चा सपोज के सोबत क्रॉस घेतला, बघा के चा आय सोबत काय आलं होतं बाळानो, जे आलं होतं. आता काय केलं मी, ह्याला फ्लिप केलं. मग कशी मी तुम्हाला सांगितलं, यांची जागाची अदला बदल केली की उत्तर काय होतं, निगेटिव्ह मिळतं. सो इथं आन्सर काय आला पाहिजे, मायनस जे यायला पाहिजे. समजते का बघा, जर समजा ह्या दोघांना फ्लिप केलं म्हणजे के जे केलं, के जे केलं तर उत्तर आय मिळेल पण ते काय मिळणार आहे, मायनस मिळणार आहे. सो इथे लिहितो के क्रॉस जे जर घेतलं तर उत्तर काय मिळतंय, मायनस आय. समजते का, ते जर जे क्रॉस आय केलं, इथे लिहितो जे क्रॉस आय, जे क्रॉस आय केलं तर उत्तर काय मिळालं पाहिजे, के. पण हे काय असणार आहे बाळानो, मायनस असणार आहे. समजते का बघा. ओके, सो या सगळ्या केसमध्ये तुम्हाला आन्सर काय मिळतात, निगेटिव्ह. आणि या सगळ्या केसमध्ये काय, पॉझिटिव्ह. लक्षात ठेवायचं बरं का, क्लॉकवाईज घेतलं तर उत्तर पॉझिटिव्ह मिळतील, अँटी क्लॉकवाईज घेतलं की उत्तर निगेटिव्ह मिळतील. आता याचा एक टेबल बनवूया, जसं आपण याच्या अगोदर बनवलेला होता. क्रॉस प्रोडक्ट कोणाचा कोणासोबत, आय जे आणि के चा, आय जे आणि के सोबत घेतला, आयचा आय सोबत क्रॉस प्रोडक्ट घेतला, उत्तर काय आलं, 0. जे चा जे सोबत 0 आणि के चा के सोबत आपण 0.
आयचा जे सोबत उत्तर काय आलं बघा ना, आयचा जे सोबत उत्तर काय आलं होतं प्लस के आलं होतं, ठीक आहे. आयचा के सोबत कुठे गेला, आयचा के सोबत उत्तर काय येतं तर ते मायनस जे, ठीक आहे. नेक्स्ट बघा जेचा आय सोबत कुठे गेला, जेचा जेचा आय सोबत उत्तर काय आलं बघा, म्हणजे मायनस के, ठीक आहे, काय अडचण नाही, ठीक आहे. आयचा के सोबत घेतलेला करेक्ट आहे बघा, आयचा के सोबत यस करेक्ट आहे. नेक्स्ट बघा तर तो काय आहे बघा, जेचा के सोबत कुठे गेला, जेचा के सोबत उत्तर काय मिळालं पाहिजे, प्लस आय मिळालं पाहिजे, ठीक आहे, काय अडचण नाही. ओके तर नेक्स्ट बघा आता काय होतं बघा, केचा आय सोबत बघा, केचा आय सोबत, केचा आय सोबत कुठे गेला, केचा आय सोबत इकडून इकडे जायचं आहे ना, दॅट आन्सर शुड बी जे कॅप, ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट काय होतं बघा, केचा जे सोबत कुठे गेला, केचा जे सोबत उत्तर काय आलं पाहिजे, आय, पण ते काय आलं पाहिजे बघा नेगेटिव्ह, ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने लक्षात ठेवावं लागणार तुम्हाला सगळ्यांना, ठीक आहे. आय होप तुम्हाला सर्वांना हे लक्षात आलं असेल, समजलं असेलच. ओके तर जरासं हे पुन्हा एकदा व्हेरीफाय करूयात कन्फर्मेशन मिळवण्यासाठी आणि मग पुढे जाऊयात, ठीक आहे. दिस इज द टेबल विच आय हॅव फाउंड राईट नाउ. ओके आयचा आय सोबत उत्तर काय ते बघा, झिरो, जेचा जे सोबत झिरो आणि केचा के सोबत झिरो, ठीक आहे. आता आयचा जे सोबत आय जे के हा सिक्वेन्स असेल तर पॉझिटिव्ह, आयचा के सोबत, आयचा के सोबत उलट जायला लागणार म्हणजे इकडून इकडं उत्तर काय येणार आहे मायनस चे. आय थिंक सगळे आन्सर्स करेक्ट असतील असे तुम्ही व्हेरीफाय करा, तुम्हाला यांचे आन्सर्स मिळून जातात. ओके सो नाव लेट अस गो फॉर दी नेक्स्ट पार्ट. आता माझ्या मते आपल्याला याच्यामध्ये क्रॉस प्रोडक्ट ऑफ से यस टू रिझॉल्व्ड वेक्टर्स बघायचे आहे. क्रॉस प्रोडक्ट ऑफ टू रिझॉल्व्ड वेक्टर्स, दोन रिझॉल्व्ड वेक्टर्स काय घ्यायचा बघा ना, क्रॉस प्रोडक्ट घ्यायचा आहे. तर रिझॉल्व्ड वेक्टर्स तुम्हाला कदाचित आठवत असतील, ठीक आहे. सपोज दोन वेक्टर्स घेऊयात आपण, त्यांना म्हणजे पी बार, आणि तो कसा लिहिला जाऊ शकतो, तो लिहिला जाऊ शकतो पी एक्स आय कॅप, पी वाय जे कॅप आणि पी झेड के कॅप. क्यू बार हा कसा लिहिला जाऊ शकतो बाळानो, क्यू एक्स आय कॅप, क्यू वाय जे कॅप आणि क्यू झेड के कॅप. समजते का बघा. ओके सो आता यांचा क्रॉस प्रोडक्ट घ्यायचा आहे, दॅट इज पी बार क्रॉस क्यू बार हे करायचं आहे, ठीक आहे. तर हे करूयात, पी बार ची हे सांगा व्हॅल्यू काय, पी एक्स आय कॅप प्लस पी वाय जे कॅप प्लस पी झेड के कॅप च क्रॉसिंग करायचं आहे बाळानो, कोणासोबत क्रॉसिंग करायचं आहे, दॅट इज क्यू एक्स आय कॅप, क्यू वाय जे कॅप आणि क्यू झेड के कॅप सोबत, ठीक आहे. तर आता पहिल्या वेक्टरनी क्रॉस करायचं पूर्ण पलीकडच्या सगळ्या टर्म्सना, दुसऱ्यानी क्रॉस करायचं पूर्ण ब्रॅकेटला, तिसऱ्यानी क्रॉस करायचं सगळ्यांना, ठीक आहे. सो वन बाय वन त्या स्टेप्स घेऊयात. पी एक्स नी क्रॉस करायचं, दॅट इज पी एक्स इंटू क्यू एक्स इंटू आय क्रॉस आय, समजते का बघा, आय क्रॉस आय. ओके पहिल्या टर्मनी याच्या दुसऱ्याला गुणा, दॅट इज पी एक्स क्यू वाय होईल, दॅट इज पी एक्स क्यू वाय, ब्रॅकेट मध्ये काय होणार आहे, आय क्रॉस जे होणार, आय क्रॉस जे प्लस तिसरी टर्म पहिल्या आणि तिसऱ्याला होणार, दॅट इज काय आलं पाहिजे, पी एक्स क्यू झेड काय आलं पाहिजे बाळानो, आय क्रॉस के, ठीक आहे बाळानो. नेक्स्ट बघा, नेक्स्ट काय होणार आहे, प्लस
आता दुसऱ्या टर्मनी ह्या सगळ्यांना गुणायचं, दॅट बिकम्स काय होणार आहे पी वाय क्यू वाय, दॅट बिकम्स जे कॅप क्रॉस जे कॅप प्लस, बघा काय होणार आहे दुसऱ्याने दुसऱ्याला पी वाय क्यू वाय काय होणार आहे बानो जे क्रॉस जे प्लस काय होणार आहे बघा दॅट इज पी वाय क्यू झेड, दॅट बिकम्स काय होते जे क्रॉस के होणार आहे ठीक आहे. प्लस प्लस काय होणार आहे बघा आता तिसरीने सगळ्याला म्हणायचं दॅट इज काय होते पी झेड क्यू झेड काय होणार आहे के क्रॉस बरोबर ना पी झेड क्यू एक्स पाहिलं होतं पी झेड क्यू एक्स तिसऱ्यांनी याच्या पहिल्याला सो दॅट बिकम्स के क्रॉस आय ठीक आहे काय अडचण नाही. प्लस तिसऱ्यांनी दुसऱ्याला गुणायचं दॅट बिकम्स पी झेड क्यू वाय दॅट बिकम्स के क्रॉस जे प्लस पुढे काय होणार आहे बघा पी झेड क्यू झेड आतमध्ये काय येणार आहे के क्रॉस के ठीक आहे काय अडचण नाही. आता जर असं हे जे ब्रॅकेट्स मधले आहेत त्यांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करत एक्सपॅन्ड करताना थोडस जागा बघा वाचली पाहिजे जास्तीत जास्त. आय क्रॉस आय जे क्रॉस जे आणि के क्रॉस के या तिघांची उत्तर काय तर झिरो येतात म्हणजे या तीन टर्म झिरो झाल्या ठीक आहे पहिली झिरो झाली. प्लस याचं उत्तर काय येणार आहे आय जे चं उत्तर काय येणार आहे के येणार आहे सो दॅट इज पी एक्स क्यू वाय दॅट शुड बी के. प्लस इथं काय येणार आहे बघा पी एक्स क्यू झेड आय जे के असा आहे का नाही हे अँटी क्लॉक वाईज मध्ये बघा लक्षात आलं पाहिजे आय क्रॉस के दॅट शुड बी मायनस जे ठीक आहे. प्लस प्लस नेक्स्ट काय बघा येस पहिल्या तीन टर्म वरची लाईन कम्प्लीट झाली आता दुसरी लाईन घ्या बघा याच्यामध्ये बघा काय होणार आहे बघा पी वाय क्यू वाय ठीक आहे तर जे क्रॉस जे झालं का हे नाही इथं वळानं जे क्रॉस आय घ्यायला पाहिजे होतं ठीक आहे हे जे क्रॉस पहिल्याने याला गुणलेला सो हे जे आय काय आलं पाहिजे बघा आय जे के असं होतं जे मी आयला गुणलं तर ते उत्तर काय आलं पाहिजे तर मायनस के यायला पाहिजे. प्लस ही टर्म किती आलेली आहे झिरो. पुढं प्लस पी एक्स क्यू झेड सॉरी पी वाय क्यू झेड पी वाय क्यू झेड जे इंटू के जे मी के ला गुणायचं म्हणजे उत्तर किती येणार आहे ते यायला पाहिजे आय. प्लस प्लस पुढं काय होतं बघा तर ही टर्म आता बघा दॅट इज काय आहे पी झेड क्यू एक्स ठीक आहे केनी आय ला गुणायचं आहे केनी आय दॅट इज आन्सर शुड बी जे. प्लस प्लस नेक्स्ट टर्म काय आहे बघा पी वाय सॉरी पी झेड क्यू वाय ठीक आहे जे नी केला गुणायचं आहे कशाने कशा सॉरी केनी जे ला गुणायचं उलटा आहे सो दॅट शुड बी मायनस आय जे नी केला गुणला असतं तर प्लस आय आलं असतं पण केनी जे ला गुणायचं आहे दॅट इज उलटा आहे दॅट इज मायनस आय. प्लस तिसरी टर्म तर झिरो होती ठीक आहे ओके सो अशा पद्धतीने आन्सर मिळालेलं आहे. तर आता आपण काय करणार बघा आय असलेल्या ह्या दोन टर्म जे असलेल्या ह्या दोन टर्म आणि के असलेल्या ह्या दोन टर्म ह्या सिम्प्लिफाय करायचा प्रयत्न करणार आहे ठीक आहे. सो पहिल्या याच्यामधून आय कॅप कॉमन काढायचं आय कॅप इफ आय टेक कॉमन तर ब्रॅकेटमध्ये काय राहते बघा इथं इथं आहे ना सो दॅट शुड बी पी वाय क्यू झेड मायनस पी झेड क्यू वाय ठीक आहे. आता दुसऱ्या टर्म मधून मायनस जे कॉमन काढायचं का हे तुम्हाला मी नंतर सांगेल ठीक आहे. आता याच्यातून मायनस जे कॉमन काढायचं बघा कोणत्या दोन टर्म आहेत बघा आता जे वाले दोन टर्म आहेत ही एक टर्म आहे आणि ही एक टर्म आहे बाळांनो ह्या दोन टर्म मधून मायनस जे कॉमन काढलं तर ही टर्म पॉझिटिव्ह होईल आणि ही टर्म निगेटिव्ह होईल का समजते का बघा याच्यात ऑलरेडी मायनस आहे ही टर्म पॉझिटिव्हच राहील पण याच्यात मायनस कुठंच नाही पण ते मायनस कॉमन काढल्यामुळे याला मायनस चिन्ह येणार आहे ओके. सो तर लिहिताना कसं येणार आहे बघा ते असं येणार आहे पी एक्स क्यू झेड मायनस क्यू सॉरी पी झेड क्यू एक्स समजलं का बघा ओके. प्लस के कॅप आता के कॅप कॉमन काढले कशा कशातून बघा के वाले टर्म सुद्धा बघा ही एक टर्म आहे आणि ही एक टर्म आहे सो दॅट बिकम्स पी एक्स क्यू वाय प्लस पी एक्स क्यू वाय मायनस मायनस पी पी वाय इथं क्यू एक्स यायला पाहिजे बाळा बरोबर आहे का बघा दुसऱ्याची सुरुवात इथं पी एक्स क्यू एक्स पाहिजे होते बघा दुसऱ्याने पाहिलेलं बरोबर आहे ना येस करेक्ट आहे सो दॅट शुड बी पी वाय
क्यू एक्स, ठीक है। तो ह्या दोन्ही मधून काय केलं, के कॉमन काढलेला आहे। सो आई हैव करेक्टेड ऑल द थिंग्स। नेक्स्ट बघा, तर याचं उत्तर जे आहे ते डिटरमिनंट मध्ये कन्वर्ट होते, त्यासाठी हे मायनस चिन्ह घेतलं होतं, ठीक आहे। तर हे डिटरमिनंट जे आहे ते मॅथमॅटिक्स मध्ये तुम्हाला क्लिअर होऊन जाईल, समजते का? त्या लोकांचं बायोलॉजी आहे, त्याने काय एक्सप्लेनेशनची गरज नाही, त्यांनी काय करायचं सरळ सरळ लक्षात ठेवायचं की डिटर्मिनंटच्या वेळेस मधली टर्म जी आहे ती मायनस होणार आहे। ओके, सो आता हे कसं लिहिलं जाऊ शकतं, दॅट इज आय जे आणि के, आणि इथं वरती येणार आहे पी एक्स पी वाय पी झेड, आणि खाली येणार आहे क्यू एक्स क्यू वाय क्यू झेड, ठीक आहे। तर अशा पद्धतीने क्रॉस प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्सचं उत्तर हे मिळतं, ठीक आहे। सो दिस बेसिकली गिव्ज अ न्यू वेक्टर, दॅट इज आर बार, समजते का बघा? ओके, सो आतापर्यंत लेक्चर जेवढं झालेलं आहे ते तुम्हाला सर्वांना समजलं असेल आय होप। नेक्स्ट पॉइंट बघूयात, हा पण थेरीज आहे, याचे न्यूमरिकल्स काही या लेक्चरमध्ये होणार नाहीत, हिंदी लेक्चर व्हायला लागलेलं आहे, त्यामुळं थोडस आपण याच्यामध्ये फक्त थिअरी कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात, ठीक आहे। हा पॉइंट लिहून घ्या, एक दोन मिनिटाचा मी ब्रेक देतो तुम्हाला, म्हणजे काही सेकंदाचा, लिहून घेतलंय का बघा? तर मी हे रब करतोय, आता पुसून टाकतो। एक नवीन पॉइंट टाकतो, दॅट इज एरिया ऑफ अ पॅरलोग्राम, एरिया ऑफ अ पॅरलोग्राम, ठीक आहे। आता हा वेक्टर्स मध्ये काय येतोय, तर हा प्रश्न इलेक्ट्रोस्टॅटिकच्या वेळेस मी तुम्हाला शिकवायला सुरू करेल, त्यावेळेस मी हा प्रश्न नेहमी विचारेल तुम्हाला की एरिया ऑफ अ पॅरलोग्राम ही स्केलर क्वांटिटी आहे का वेक्टर, तर याचं उत्तर तुमच्याकडून येणं अपेक्षित आहे त्यावेळेस। ओके, सो बघा, दोन वेक्टर्स आहेत, एक आहे हा पी बार आणि दुसरा वेक्टर आहे हा सपोज क्यू बार। तर तुम्हाला माहिती आहे ह्या दोघांचा रिझल्टंट ऍडिशनचा जो आहे तो आर बार असतो, पण आता ऍडिशनचा विषय नाही चाललेला, आपल्याला एरिया फाइंड आउट करायचा आहे। याला काय करूयात, असं वाढूयात, पुढे एक्सटेंड करूयात, याला असतं पुढे एक्सटेंड करूयात, ठीक आहे। आणि इथून एक परपेंडिक्युलर ड्रॉ करूयात, काय केलं बाळा तुम्ही या ठिकाणी, परपेंडिक्युलर ड्रॉ केलेला आहे। ओके, लेट अस ड्रॉ अ परपेंडिक्युलर हियर, ठीक आहे। तर हा परपेंडिक्युलर या ठिकाणी आहे, त्याला नाव देत ओ, नाव देत ए, नाव देत बी, किंवा याला सी नाव द्या तिकडं, ओ ए हा पी बार आहे आणि ओ बी हा क्यू बार आहे, ठीक आहे। आणि इथून या ठिकाणी सपोज एक परपेंडिक्युलर टाकलाय डी, समजते का बघा? आणि हा या दोघांमध्ये असणारा अँगल थीटा आहे, दोन्हीमधला अँगल किती आहे, थीटा, ठीक आहे। तर तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का, एरिया ऑफ अ पॅरलोग्राम, एरिया ऑफ अ पॅरलोग्राम ही हा किती असतो, हा असतो बेस इंटू हाईट। हा लहानपणी शिकलेला फॉर्म्युला आहे आपण, बरं का? ज्यावेळेस तुम्ही मॅथ्स मध्ये जिओमेट्री शिकत असतात त्याच्यामध्ये हा फॉर्म्युला आहे, बेस इंटू हाईट, ठीक आहे। आणि ट्रायंगलचा काय असतो, वन हाफ बेस इंटू हाईट, ठीक आहे, लक्षात ठेवायचं। ओके, सो नाउ या ठिकाणी काय करायचं बघा, आपल्याला एरिया ऑफ अ पॅरलोग्राम फाइंड आउट करायचा आहे। तर बेस किती आहे बाळांनो, बेस बेस किती आहे, तर पी, मॅग्निट्यूड घेतो पी बारचा मॅग्निट्यूड पी इंटू हाईट, किंवा इथं तात्पुरतं ना नावं दिली तरी चालतील, ओ ए हा बेस आहे गुणिले हाईट, हाईट किती आहे बाळांनो, याची बी डी आहे, ठीक आहे। जरासं ह्या ट्रायंगल मध्ये बघा, इन ट्रायंगल इथं आपण लिहूयात ओ बी डी, ओ बी डी, ठीक आहे। आपल्याला कशा बी डी ची व्हॅल्यू पाहिजे, सो साइन ऑफ थीटा, साइन ऑफ थीटा इथं काय आला पाहिजे, परपेंडिक्युलर अपॉन हायपोटेनियस, सो दॅट शुड बी बी डी डिवायडेड बाय हायपोटेनियस, दॅट इज ओ बी। देअरफोर काय होतं बघा, दॅट इज बी डी इज इक्वल टू ओ बी साइन ऑफ थीटा होतं, समजते का बघा? सो दॅट बिकम्स ओ ए इन टू बी डी च्या जागी काय येणार आहे, दॅट इज ओ बी साइन ऑफ,
थीटा, ठीक है। तो ओ ए इंटू ओ बी समझते का बघा, ओ ए इंटू ओ बी समझते का, ओ ए म्हणजे काय बाळांनो तर मॅग्निट्यूड ऑफ पी आहे, पी बारचं मॅग्निट्यूड, आणि ओ बी म्हणजे काय आहे क्यू बारचं मॅग्निट्यूड, दॅट इज मॅग्निट्यूड ऑफ क्यू इंटू साइन ऑफ थीटा। दोन वेक्टरचा गुणाकार आणि त्याचं मॅग्निट्यूडचा गुणाकार आणि साइन ऑफ थीटा जर घेतला तर दिस शुड बी बेसिकली पी बार क्रॉस क्यू बार, च काय असणार आहे मॅग्निट्यूड, समजते का बघा, च काय आहे मॅग्निट्यूड, म्हणजे हा बेसिकली हा वेक्टर प्रोडक्ट आहे कोणाचा, एरिया ऑफ पॅरेललोग्राम त्याच्या दोन ऍडजसंट साइडचा वेक्टर प्रोडक्ट आहे, ठीक आहे। मग पॅरेललोग्राम ही स्केलर क्वांटिटी का वेक्टर आहे, तर ही वेक्टर क्वांटिटी आहे, ठीक आहे। फक्त आपण नेहमी आतापर्यंत मोजत येताना आपण काय मोजा आलेलं त्याचा फक्त मॅग्निट्यूड घेत आलेलं आहे, म्हणजे डायरेक्शन कुठं असायला पाहिजे, याची डायरेक्शन कशी घ्यायची बघा, हे तुम्हाला सांगितलेलं आहे की इथं आपण राईट हँड रूल जर वापरला म्हणजे पी कडून क्यू कडे गेलो आपण असा इकडून इकडे जर गेलो तर थंब ज्या दिशेला असणार आहे त्या दिशेला या दोन्हीचा प्रोडक्ट असणार आहे, तो आर बार असणार आहे, दॅट इज परपेंडिक्युलर। सो इथं एक नवीन गोष्ट सांगतो की एरिया ऑफ अ पॅरेललोग्राम इज अ वेक्टर क्वांटिटी, इज अ वेक्टर क्वांटिटी हूज डायरेक्शन, हूज डायरेक्शन इज परपेंडिक्युलर टू द प्लेन, परपेंडिक्युलर टू द काय मानो प्लेन आहे, ठीक आहे, हे लक्षात आलं पाहिजे इकडून इकडे आहे, ओके। तर ही महत्वाची गोष्ट सांगितली जी की आपल्याला इलेक्ट्रोस्टॅटिक्स मध्ये लागणार सारखी। मी तुम्हाला विचारलं की एरिया स्केलर आहे वेक्टर आहे, बरेचशी मुलं त्यावेळेस उत्तर देतात स्केलर आहे, एरिया इज नॉट अ स्केलर इट इज अ वेक्टर क्वांटिटी, त्याचा आपण काय घेत आलेला फक्त मॅग्निट्यूड घेत आलेलो आहे, ठीक आहे। तर आय होप हा पॉइंट तुम्हाला समजला असेल, अजून याच्यामध्ये खूप सारे न्यूमेरिकल्स घ्यायचे आहेत, मग एमसीक्यू घ्यायचे आहेत, कदाचित अजून दोन लेक्चर्स या टॉपिक साठी लागणार आहेत, अभ्यास करत राहा आणि मजा पण करा, एन्जॉय करा, पण अभ्यास चालू राहू दे। थँक्यू व्हेरी मच।